स्वाध्याय व्याकरण वर्ग 8वा विषय मराठी पाठ 8वा धाडसी कॅप्टन राधिका मेनन भाग 2. खालील वाक्ये वाचा. सूर्य उदय झाला. आम्ही विद्यार्थी आहोत. अधोरेखित शब्द आपण असे लिहितो का? आपण नेहमी सूर्योदय, विद्यार्थी असे लिहितो आणि बोलतो सुद्धा. अशा प्रकारचे शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील पहिला वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकांमध्ये मिसळून एक वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा एकत्र येण्याच्या प्रकाराला संधी असे म्हणतात. संधी म्हणजे सांधणे, जोडणे होय. संधीचे एकूण 3 प्रकार आहेत. 1 स्वरसंधी, 2 व्यंजन संधी, 3 विसर्ग संधी. स्वरसंधी. एकमेकांशेजारी येणारे वर्ण हे जर स्वराने जोडले असतील तर त्यांना स्वरसंधी म्हणतात. उदाहरणार्थ, कवी अधिक ईश्वर बरोबर कवीश्वर. ई अधिक ई बरोबर ई. व्यंजन संधी. एकमेकांशेजारी येणाऱ्या वर्णापैकी दोन्ही व्यंजने असतील किंवा पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण स्वर असेल तर त्यांना व्यंजन संधी म्हणतात. उदाहरणार्थ, सत अधिक जन सज्जन. दोन्ही व्यंजने त अधिक ज बरोबर ज. चित अधिक आनंद बरोबर चिदानंद. व्यंजन अधिक स्वर त अधिक आ बरोबर दा. विसर्ग संधी. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असतो तेव्हा त्याला विसर्ग संधी म्हणतात. उदाहरणार्थ, मन अधिक रंजन बरोबर मनोरंजन. विसर्ग अधिक व्यंजन. न अधिक र. स्वर संधी. स्वर संधी मध्ये अ आ इ ई उ ऊ अशा जोड्यांच्या संधी आल्या तर त्यास सजातीय संधी म्हणतात. स्वर संधीमध्ये ऐ, अ ई, आई, आ ई, अ ऊ, अ ऊ, आऊ, आ ऊ, अरू, आरू अशा जोड्यांच्या संधी आल्या तर त्यास विजातीय संधी म्हणतात. खालील जोड शब्दांचा संधी विग्रह करून तक्ता पूर्ण करा. संधी. संधी विग्रह. सुरेश सूर अधिक ईश
निसर्गोपचार, निसर्ग अधिक उपचार, भाग्योदय, भाग्य अधिक उदय, राजर्षी, राजा अधिक ऋषी. खालील तक्ता पूर्ण करा. संधी विग्रह, संधी. महा अधिक ईश, महेश. राम अधिक ईश्वर, रामेश्वर. धारा अधिक उष्ण, धारोष्ण. सह अधिक अनुभूती, सहानुभूती. लाभ अधिक अर्थी, लाभार्थी. खालील जाहिरातीचे वाचन व निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. जाहिरातीचा विषय शाळेत प्रवेश देण्याबाबत. जाहिरात देणारे शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक ई लर्निंग सुविधा. जाहिरात कोणासाठी आहे? जाहिरात पालकांसाठी आहे. वरील जाहिरात अधिक आकर्षक होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश असावा असे तुम्हाला वाटते? कृतीयुक्त अध्यापन, ज्ञानरचनावाद, ऑनलाईन ई लर्निंग. तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाचे वैशिष्ट्ये. डिजिटल शाळा, ई लर्निंग सुविधा, वैयक्तिक मार्गदर्शन, क्रीडा स्पर्धांचे आयोजन. पुन्हा भेटूया नवीन पाठ व नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.